बनवणार आहोत साऊथ इंडियन पद्धतीची मिरची भजी। त्यासाठी लागणारं साहित्य मी घेतल्यात 10-15 मिरच्या, आलं लसूण पेस्ट, अर्धा टोमॅटो, अर्धा कांदा, ब्रेडचे तुकडे केले आहेत, सफेद तिळी घेतले, बटाटे घेतले आणि चण्याचं पीठ घेतलं आहे। तेल गरम करायला ठेवलेलं आहे। आपण हे ब्रेड मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ। असे आपले ब्रेड क्रम तयार झालेले आहेत। मी बटाटा घेतला आहे, त्याच्यात मी टाकणार आहे सफेद तिळी, चिली फ्लेक्स, थोडंसं बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, थोडंसं धना जिरा पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ। बटाटा उकडलेला आहे। आपण आता हे मिश्रण एकत्र करू। आपण आता त्यात टाकणार आहोत थोडीशी हळद, त्यात आता 1 चमचा आमचूर पावडर टाकणार आहोत। मिश्रण घेतलेले चण्याचं पीठ, खायचा सोडा, पाणी टाकून पातळ करणार आहे। आपण आता एक एक करून असं यात भरून घेऊ। असं तोंड मिटून घेऊन बेसनच्या हे पिठात अशा प्रकारे आपण या सर्व मिरच्यांमध्ये सारण भरून घेऊ। सारण भरून झालेलं आहे। आपण या बेसन पिठामध्ये या मिरच्या अशा डीप करून घेऊ आणि हे ब्रेडचं मी बारीक केलेलं आहे ते आपण मिक्सर लावून घेऊ। त्याला तेल तापलेलं आहे आपलं। आपण आता एक एक करून त्याचं तेलात सोडू। व्यवस्थित फ्राय झालेले आहेत। आपण आता हे एक एक करून असं काढून घेऊ। अशी आपली साऊथ इंडियन पद्धतीची भरलेली मिरची तयार झालेली आहे। तुम्ही पण करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा।